After quite a long time, Goa's favorite language controversy rose up in the assembly. NCP MLA Churchill Alema objected to MGP MLA Sudhin Davlikar at Industries Ministry Vishwajit Rane speaking in Marathi. CM Pramod Sawant intervened with a request to the speaker to provide translator in the house. Watch this linguistic drama. चिखली हॉस्पिटलचं दिलेलं नाही आणि चिखली हॉस्पिटलचं मेडिसिन शॉर्टेज किती आहे? तुमच्याकडे जर स्पेसिफिकली काहीतरी आहे माझ्या नजरे आणून द्या, मी व्यवस्थित ते मार्गावर लावतो. मी जर हे आमगेली कोंकणी भाशेत तरी भायर चलता इंग्लीश ओके, पण मराठी बी गातात इंटरप्रेट जाय आमकां आयकपा जाय. ती मातशें ज्यांका कोणा मराठी कळत नाही त्यांना जरा ट्रान्सलेट करून द्या, म्हणजे हा प्रश्न त्यांचा संपेल. स्पीकर सर, तुम्ही ट्रान्सलेटर जे आपण घेऊंक ना ताजे परिणाम आहे. तुम्ही एखादो ट्रान्सलेटर जो आपण तो अपॉइंट करप हे गरजेचो आसा. म्हणून चर्चिलाक जेन्ना ते मराठी उलयता तेन्ना प्रॉब्लेम जातात. मराठी उलोवपाक कांयच हरकत ना. विधानसभेन मराठी उलोवपाची आसा तेन्ना मराठी उलोवपाची. ताका आमी इंग्लिशीन उलयता, हिंदीन उलयता आनी थोड्या दिसांनी कोणी कन्नडीन उलोवंक लागतलो. सांगून जो इंटरप्रेटर आनी कोण अरे आमकां सोमना तो यू आर शील बी इंटरप्रेटर. ताका लागून एखादो ट्रान्सलेटर घेवंक लावया म्हणजे गमतलें. मराठी ही राज्यभाषा नसली तरी दुसरी भाषा मराठी आहे आणि त्याच्यासाठी एक ट्रान्सलेटर तुम्ही द्यावा अशी माझी नम्र विनंती. ओके. सदा मावशेचो उसको ना आवयच उसको ना मावशेचो उसको एका. Our reporter Sameep Narvikar in the assembly complex.